पनवेल महानगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष सुभाष भुजबळ यांचा वाढदिवस मंगळवारी सामाजिक उपक्रम राबवत साजरा झाला. वाढदिवसानिमित्त नवीन पनवेल येथे नॅशनल हेल्थ कार्ड आणि ई श्रम कार्ड वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम भाजपचे उत्तरायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी पनवेल महानगरपालिकेचे नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, नगरसेवक तेजस कानपिळे, राकेश भुजबळ, मच्छिंद्र पाटील, नितीन भुजबळ, अजित लोंढे, किशोर शिंदे, भरत भुजबळ, सिद्धेश भुजबळ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सगळ्यात आधी तात्यांना वाढदिवसाच्या दीर्घायुष्य शुभेच्छा देतो. 65 वाढदिवस साजरे झाले, तर आणखीन 35 वाढदिवस साजरे होत, म्हणजे 100वा वाढदिवस तो साजरा करायला आमचा योग येऊ या आमच्याकडून आपल्याला मनापासून शुभेच्छा आहेत. भुजबळसाहेब, तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो की जरी आपण हा कार्यक्रम कोविड असला तरी या निमित्तानं आपण काहीतरी आपलंच आपण काहीतरी खात बसावं परिवाराला, यापेक्षा आम्हाला लोकांना काय देता येईल याचा विचार तुम्ही केलात. आणि त्या भावनेतून आपल्या परिसरातल्या लोकांना कोणाला शासकीय योजनेचा काय लाभ मिळून देता येईल या हा विचार तुम्ही केलेला आहे, त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं वर्षाचे 365 दिवस मी आपले सगळे सहकारी उत्कर्ष कला क्रीडा मंडळ हे सातत्यानं काम करतंय, लोकांमध्ये जात आहे आणि त्यामुळे तुम्ही बोलवाल त्या कार्यक्रमाला आलं पाहिजे हीच भावना आमच्या मनामध्ये निर्माण होते. तात्यांचा वाढदिवस आता घरातला आपला कार्यक्रम आहे, पण तुम्ही अशा पद्धतीचा कार्यक्रम या विचार करून करताय ही एक खरंच समाजाच्या दृष्टिकोनातून एक आधाराची अभिमानाची अशी बाब आहे आणि त्यामुळे या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. फार कमी लोकांच्या मध्ये आपण हा कार्यक्रम करतो आहोत आणि केवळ ई श्रम कार्ड आणि हेल्थ नॅशनल हेल्थ सर्टिफिकेट कार्ड जे आहे ते आपण वाटप करतो आहोत. हे सुद्धा दादा आपण तात्यांचा वाढदिवस उत्कर्ष सांस्कृतिक कलाकार क्रीडा मंडळाच्या वतीने हे तात्यांचा वाढदिवस साजरा करत असताना आपण करतो आहोत. आपण इथं आलात नेहमीच, म्हणजे आता जे काय बोलतात 4-2 झाले असेल, मला वाटतं आपण पॉझिटिव्ह सेकंड टाईम आता कोविडमधून पॉझिटिव्ह बाहेर आलेला आहे आणि पुन्हा ही जी समाजसेवा बोलतो, ही जी समाजाची कळकळ म्हणतो ही दादांची आहे. दादानं फक्त म्हणलं दादा असाचा प्रोग्राम करायचा आहे, आलोच मी. मला वाटलं होतं कदाचित दादा तुम्ही नकार द्याल, कारण तुमची ओढी कामाची सकाळून बघतो मी, धावपळ आपण इलेक्शनमध्ये होतात, तरीसुद्धा नाही मी येतो दादांचे वाढदिवस 5 मिनिटांसाठी. ही जी तगमग म्हणतो आपण कार्यकर्त्यासाठी आणि समाजासाठी, ही दादा तुमचे मोठ्या शेठची आहे, परेश दादाची पण बघतोय, ती व्यक्तीसुद्धा आज पॉझिटिव्ह असू होती, काल परवाच त्यांना 7 दिवस पूर्ण आले, आता 7 दिवसाचा पिरियड आहे, तरीसुद्धा परेश दादा आज सुद्धा दिवसभर या इलेक्शन संदर्भात तिथे बसून होते. घरी जेवायला नाही येतात तो माणूस तिथेच जेवला. ही अशी समाजाला वाहून घेतलेलं नेतृत्व आपल्याला मिळाल्यानंतर आपल्याला सुद्धा घरी बसवत नाही आणि आपल्याला सुद्धा काहीतरी समाजासाठी करायचंय, पक्षासाठी काहीतरी करायचंय. आणि निश्चित आज जे आपण भारतीय जनता पक्षाचं कार्यकर्ता म्हणून काम करत असताना दादांसारखं नेतृत्व आहे आणि हे खूप छान वाटतं, मजा वाटते काम करताना. आणि तात्या आज तुमच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला आमदार साहेब आले, त्याबद्दल आमदार साहेबांचं मी खूप खूप ऋणी आहे.